फसवणूक आणि बलात्काराच्या गुन्ह्यातील आंतरराज्य अट्टल गुन्हेगार श्याम राठोड हा गेल्या 5 वर्षांपासून पोलिसांच्या हातात तुरी देत फरार होता. कर्नाटकात शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अत्यंत शिताफीनं त्याला पकडलं. नाव श्याम हब्बू राठोड, वय 48, राहणार प्रतापनगर तांडा, धंदा फसवणुकीचा, वृत्ती सराईत गुन्हेगारीची. श्याम राठोड यानं राष्ट्रमाता बहुद्देशीय संस्था या नावानं शैक्षणिक संस्थेची स्थापना केली, ती मुळात 420 गिरी करण्यासाठी. त्यानं या संस्थेअंतर्गत प्राथमिक शाळा, हायस्कूल तसंच मूकबधीर आणि मतिमंद निवासी शाळा सुरू केली. या शाळेत वॉन्टेड या सदराखाली रिक्त पदं भरायची आहेत अशी जाहिरात दिली. मग इच्छुक उमेदवारांना नोकरीचं आमिष दाखवून अनेकांकडून 25,60,000 रुपये उकळले आणि या सर्वांना चुना लावत नोकरी तर लावलीच नाही, मात्र सर्वांची फसवणूक केली. याबाबत यातील एक इच्छुक उमेदवार प्रमोद आनंदा शिंदे, राहणार शिंदेवाडी कराड जिल्हा सातारा, यांनी त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून त्याच्यावर सन 2015 गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून वॉन्टेडची जाहिरात देणारा श्याम राठोड स्वतःच वॉन्टेड बनला. तसा तो यापूर्वी देखील सराईत गुन्हेगार म्हणून कुप्रसिद्ध होताच. फसवणूक, बलात्कार, जबर दुखापत करणं या गुन्ह्यांखाली श्याम राठोड याच्यावर सन 2002 विजापूर नाका पोलीस ठाण्यात 7 गुन्हे दाखल करण्यात आले. त्याशिवाय फौजदार चावडी 1, सदर बजार 1 तर मोहोळ पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल आहेत. तसंच चेक बाउन्सचे 5 गुन्हे न्यायालयात प्रलंबित आहेत. त्याचबरोबर कर्नाटक आणि गोवा राज्यातही श्याम राठोड याच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या सर्व पोलीस ठाण्यांना श्याम राठोड हा वॉन्टेड होता, पण तो गेल्या 5 वर्षांपासून फरार असल्यानं शोध घेऊनही पोलिसांना सापडत नव्हता. दरम्यान अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार प्रकरणातील फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी शहर गुन्हे शाखेचं विशेष पथक कर्नाटकात गेलं होतं. तेव्हा गदग जिल्ह्यातील मुंदरगी या गावातील बसवेश्वर नगरात हे आरोपी लपून छपून राहत असल्याची खबर लागली. 27 फेब्रुवारी रोजी शहर गुन्हे शाखेचं पथक तिथं पोहोचलं आणि सामूहिक बलात्कार प्रकरणातील फरार आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं. मात्र त्याचवेळी आणखी एक चमत्कार घडला. या आरोपींबरोबरच श्याम राठोड हा 5 वर्षांपासून फरार असलेला आंतरराज्य अट्टल गुन्हेगार सुद्धा पोलिसांना सापडला. तुम्ही म्हणाल, श्याम राठोड तिथं काय करत होता? मंडळी, सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यातील 3 आरोपींना श्याम राठोड यानंच तर आसरा दिला होता. त्यानं या 3 जणांना अटक टाळण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता वाहन पुरवलं, आरोपींची लपून राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था केली, आरोपींना मोबाईल वापरण्यासाठी दुसरं सिमकार्डही घेऊन दिलं, तसंच श्याम राठोड यानं 3 आरोपींना आर्थिक मदतही केली. श्याम राठोड याला ताब्यात घेऊन सोलापुरात आणण्यात आलं. शुक्रवारी श्याम राठोड याला न्यायदंडाधिकारी बावरे यांच्या न्यायालयात उभं केलं असता न्यायाधीशांनी त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली. अशा प्रकारे एका गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेत असताना आंतरराज्य अट्टल गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागला.